नांदगाव तालुक्यातील मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीवर भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची सत्ता प्रस्थापित झाली असून 18 जागांपैकी 12 जागांवर दणदणीत विजय मिळवला। छत्रपती शिवाजी महाराज की जय। शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा धन्यवाद कोणाचा ठाकरे गटाचे शिवसेना ग्रामीण जिल्हाध्यक्ष गणेश धात्रक यांच्यासह माजी आमदार संजय पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे मनमाड शहर अध्यक्ष दीपक गोगट विजयी झाले आहेत। शिंदे गटाचे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे गटाला अवघ्या 3 जागा मिळाल्या। नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत निकाल जाहीर झाला असून यात भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या पॅनलचा दणदणीत विजय झाला असून 18 पैकी 12 जागांवर महाविकास आघाडी प्रणित पॅनलचे उमेदवार विजयी झाले। जे काही ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, त्याचबरोबर सोसायटीचे सदस्य, हे सर्व मतदारांचे मी मनापासून आभार मानतो। महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवलेली होती। या निवडणुकीमध्ये अनिलदादा आहेर असतील, संजीव पवार असतील, धात्रक साहेब आहेत, राघव देशमुख आहे, या सर्व नेते मंडळांनी जे आहे अतिशय एकजुटीने काम केलं। बिरदर साहेब आहे, दीपक गोगट आहे, त्याच्यानंतर सर्व पक्ष जे आम्ही महाविकास आघाडीचे आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने एकजुटीने काम केलं। आणि खास करून मला धन्यवाद द्यायचे आहेत मतदारांचे, की सर्व शेतकरी मतदार आहेत। बाजार समिती हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे आणि त्यांना परिवर्तन घडवायचं होतं, ते त्यांनी परिवर्तन घडवून दाखवलेलं आहे। आता त्यांच्या ज्या काय मागण्या असतील, त्यांची जे काय अडचणी असतील, ती सोडवण्याची जबाबदारी आता आमच्यावर आलेली आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना तो न्यायाने आणि हक्काने आम्ही त्यांचे जे काही प्रश्न ते सोडवू, ते त्यांना आनंदित करू असा आम्हाला विश्वास वाटतो। संविधानाला मानत असल्यामुळे लोकशाही मार्गाने आम्हाला जे गोष्टी करायच्या होत्या, लोकशाही मार्गाने लोकांकडे जे मत मागायचं होतं आणि त्या मताच्या द्वारे जे पण झालं, तुम्हाला सगळं माहिती आहे। हाय व्होल्टेज डामा कुठला असेल किंवा कुठलं काय दडपशाही असेल, हे सगळ्यांना माहिती आहे। त्याला हा प्रत्युत्तर आहे आणि हे लोकशाहीच्या मार्गात नाही। आम्ही भारतीय न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव।